छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी, जय शिवाजी। आझाद मैदानात आंदोलन करणाऱ्या वन कामगार आणि वन कर्मचाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची 391वी जयंती अत्यंत साधेपणाने साजरी केली। वन कामगार संघटनेचे अध्यक्ष रामचंद्र भिसे यांनी आमच्या मागण्या तात्काळ मान्य करण्यात याव्यात अशी मागणी केलेली आहे। साताऱ्याच्या सह्याद्री म्हणजे दऱ्याखोऱ्यातून आलेलो आम्ही सगळे एक आज शिवजयंती निमित्त आम्ही सर्वजण मावळे आहोत। आणि तुम्हाला माहिती आहे किल्ले गड किल्ले कुठे असतात, काही ते असे सपाट किंवा कुठल्या जागेवरती नसतात, हे सगळे दऱ्याखोऱ्यातच असतात। आणि जी जंगल जी ही अनमोल जी संपत्ती आहे त्याला ज्याचं व्हॅल्युएशन करता येणार नाही, हे शासनाला पण येणार नाही, तुम्हाला पण करता येणार नाही, माननीय मुख्यमंत्री साहेबांना पण त्याचं व्हॅल्युएशन करता येणार नाही, अशी ही संपत्ती आम्ही जीवाचे प्राण लावून प्राणाची बाजी लावून वनव्यातून विविध मार्गातून जे तस्करी होणार आहे ह्याच्यातून आम्ही पहिली राखण करतो। आणि त्या संपत्तीचे आम्ही अशासाठी राखण करतो की आम्हाला यांनी पगार द्यावा किंवा काय द्यावं, जीवभावानं काम ठेवावं असं म्हणून नाही, ती आमची नैतिक जिम्मेदारी आहे। आणि ती आम्ही भूमिपुत्र आहोत। ह्या शासनाला एवढंच मला आज छत्रपती शिवाजींच्या जयंतीच्या निमित्त सांगायचं आहे, आम्ही भूमिपुत्र आहोत, आम्ही त्या संपत्तीची राखण करतोय। आम्हाला इतक्या दिवस चाकरीला ह्या सरकारनं ठेवलेलं आहे, तर चाकरीमधून काढून कृपया करून फक्त आम्हाला नोकरीमध्ये घ्या। इतक्या वर्ष आम्ही काम केलेलं आहे, हे आमच्या पाठीवर मारू नका, आमच्या पोटावर मारू नका, आमच्या पोराबाळांना शिकू द्या, त्यांना थोडंसं ज्ञान मिळू द्या। ह्या 9,650 रुपयामध्ये नाही आमचं कुटुंब चालत, नाही आमच्या मुलांचं शिक्षण होत। तर माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी सरळ एक निवेदन सांगतोय की सर, आज आम्ही 5 दिवस झालं इथं कुठल्या हाल अपेक्षित आहे हे तुम्हाला सांगता येणार नाही किंवा व्यक्त करता येणार नाही। तर मला एवढंच सांगायचं आहे सरांना की तात्काळ विशेष बाब म्हणून ह्या सातारा जिल्ह्यातल्या मावळ्यांना तुम्ही तात्काळ कायम करून घ्या, कुठलीही अट शर्त नका लावू। कारण की बरेच आता आमच्यातले लोक आहेत ना वयोवृद्ध झालेले आहेत, त्यांच्या कुटुंबाला काळाची गरज आहे। जर आम्हाला नोकरीत सामावून घेतलं नाही तर आमचा तळतळ हा तुमच्या शासनाला लागेल। सर, आम्ही एवढ्या वर्ष काम करतोय प्रामाणिकपणाने, हे मोठे जिम्मेदारीचं काम आहे, हे क्लास 4चं काम आहे, क्लास 1चं नाही, क्लास 2चं नाही किंवा क्लास 3चं नाही। AC मध्ये बसून आदेश करणं हे अत्यंत दुर्दैव आहे। आमच्या लोकांवरती बराच अन्याय झालेला आहे। तर कृपया करून माननीय एकनाथ शिंदे साहेबांची काल मी एक आमच्या समितीने भेट घेतलेले, सर म्हणलेत मी तुम्हाला 2 दिवसामुळे तुमचं काय असेल ते मार्गस्थ लावतो। त्यांनी त्यांच्या शब्दाचा मान आम्ही राखून आम्ही आता 2 दिवस इथं थांबलेलो आहे। त्यांनी आमचा शब्द मानला नाही, सरकारनं जर आमच्या ज्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर आम्हाला वेगळं हत्यार उपसावं लागेल। आम्ही प्रचंड कष्ट केलेलं आहे, प्रचंड म्हणजे एकदम प्रचंड कष्ट केलेले, सामाजिक आहे, प्रादेशिक आहे, वन्यजीव आहे, हे लोक 1994 पासून राहिलेले आहेत। ह्या GR आहे हा तुमचा घटनेला धरून नाही आहे, तो तुम्ही एकदा वाचा आणि त्याच्यावरती अभ्यास करा आणि मग त्याच्यामध्ये बदल करून द्या। पण विशेष बाब म्हणून ह्या सर्व लोकांना तात्काळ कायम करून घ्या हीच नम्र विनंती। जय हिंद, जय महाराष्ट्र, हर